दिवस विमानाचा चिरण्या फडकतो आकाशी, गोपनीयता प्रोडिजी सोबत अंगाच्या लहरी माशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. जगतज्ञ वा स्वातंत्र्य दिन जय घोषाने गाजू दे. गोपनीयता प्रोडिजीचा स्वर प्रति हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडिजी सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण मरक्षण. आजच्या दिवस अभिमानाचा झेंडा फडकतो आकाशी, गोपनीयता प्रोडिजी सोबत अंगाच्या लहरी वाशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. गोपनीयता प्रोडिजी सोबत साजरी करू स्वातंत्र्याची झलक. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजेड. गोपनीयता प्रोडिजीचा स्वर प्रत्येक हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडिजी सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडिजी सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. दिवस विमानाचा चिरण्या फडकतो आकाशी, गोपनीयता प्रोडिजी सोबत अंगाच्या लहरी माशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. जगतज्ञ वा स्वातंत्र्य दिन जय घोषाने गाजू दे. गोपनीयता प्रोडिजीचा स्वर प्रति हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडिजी सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक.
माहिती, गोपनीयता आणि संरक्षण. मरक्षण. आजच्या दिवस अभिमानाचा झेंडा फडतो आकाशी. गोपनीयता प्रोडीची सोबत अन्नाच्या लहरी वाशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. गोपनीयता प्रोडीची सोबत साजरी करू स्वातंत्र्याची झलक. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप पूजेल. गोपनीयता प्रोडीजीचा स्वर प्रत्येक हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास, भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडीची सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास, भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडीची सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. दिवस अभिमानाचा झेंडा फडकतो आकाशी. गोपनीयता प्रोडीची सोबत अन्नाच्या लहरी वाशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. जगत वा स्वातंत्र्य दिन जय घोषाने गाजू दे. गोपनीयता प्रोडीजीचा स्वर प्रत्येक हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास, भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडीची सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण. मरक्षण. आजच्या दिवस अभिमानाचा झेंडा फडतो आकाशी. गोपनीयता प्रोडीची सोबत अन्नाच्या लहरी वाशी. स्वातंत्र्याच्या उज्ज्वल वाटेवर आपण सारे एकत्र आलो. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण जगाला संदेश दिलो. गोपनीयता प्रोडीची सोबत साजरी करू स्वातंत्र्याची झलक. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप पूजेल. गोपनीयता प्रोडीजीचा स्वर प्रत्येक हृदयात वाजू दे. माहिती, गोपनीयता आणि संरक्षण आपली शपथ ठरू दे. स्वातंत्र्याच्या रंगामध्ये भारताचा मान वाढू दे. सायबर जगात नवी दिशा, सुरक्षिततेचा दीप उजळतो. ज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास, भारताचा स्वप्नरथ चालतो. एकत्र येऊ, सजग राहू, जगाला दाखवू आपली ओळख. गोपनीयता प्रोडीची सोबतच साजरी करू स्वातंत्र्याची झलक. Thanks for watching
this video of my YouTube channel, Privacy ProdigY. If you found this video helpful, give it thumbs up and share it with your network, colleagues, friends, and relatives. Also, please forward the link to my YouTube channel, Privacy ProdigY, in your other friends' WhatsApp groups and ask them to subscribe to my YouTube channel, Privacy ProdigY. Don't forget to subscribe for more tips and insights on GDPR, CCPA, DPDPA, and data privacy and protection. See you in the next video.